मला पावसाची अनेक रूपं आवडलेली आहेत आणि वेगवेगळ्या सिच्युएशन मधला वेगवेगळा पाऊस बराच मी उपभोगलेला आहे आणि तो एन्जॉय केलेला आहे. तर पावसाचा सिंहगडावरचा पाऊस आहे, कोकणातला पाऊस आहे, असे अनेक पावसाळ्याची रूपं मला आवडलेली आहेत. एक पावसावरची आणि एक आईवरची. तर निसर्गाचं मगाशी बोलणं चाललं होतं तर ते पावसाचीच म्हणू का? असं काही नाही, तुला आवडलेलं रूप ते म्हणलंच म्हणून. मी गोव्यात होतो तेव्हा गोव्यात सुचलेली कविता आहे. पाऊस खरंच पडत होता आणि मी हॉटेलमध्ये होतो तेव्हा सुचलेली कविता. गोव्यात सुचले मी नक्की कुठल्या विषयावरची माता पावसावर सुचलेली. एखाद्या पावसाळी दुपारी मी तुला घेऊन एखाद्या क्राऊडेड रेस्टॉरंट मध्ये शिरतो. एखाद्या पावसाळी दुपारी मी तुला घेऊन एखाद्या क्राऊडेड रेस्टॉरंट मध्ये शिरतो तेव्हा तुझा हात माझ्या हातांमध्येच असतो. खाली मान घालून तू गर्दीमधून चालत तशीच माझ्या सोबत एका टेबलाशी बसतेस. खाली मान घालून तू गर्दीमधून चालत तशीच माझ्या सोबत एका टेबलाशी बसतेस. सगळी गर्दी तुझ्याकडे अनिमिष नेत्रांनी पाहत असते. मीही फक्त तुझ्याकडेच पाहत असतो, तुझ्याशीच बोलत असतो. तेव्हा आजूबाजूची गर्दी नसते, फक्त आपण दोघेच असतो. अशासाठी कधीतरी पावसाळ्यात एका दुपारी सहज सोपं बोलत बोलत तुडुंब गर्दीत माझ्यासोबत जेवायला तू येशील का? अशाच पावसात अर्धा भिजत मी तुला सांभाळत नेत असतो एखाद्या अनोळखी शहरातल्या गर्दीमधून. अशाच पावसात अर्धा भिजत मी तुला सांभाळत नेत असतो एखाद्या अनोळखी शहरातल्या गर्दीमधून. रस्त्यावरून तू सावध चालत असतेस, थोडी जवळ थोडी दुरून. मग अचानक तू माझ्या हातातली छत्री घेतेस, मिटून टाकतेस, टाकूनच देतेस. मग माझा हात हातात घेऊन रस्त्यात साठल्या डबक्यातून तू पाणी उडवत चालू लागतेस. आजूबाजूला वळचणींना उभे असलेले लोक माझा प्रचंड हेवा करत माझ्याकडे पाहत असतात. आजूबाजूला वळचणींना उभे असलेले लोक माझा प्रचंड हेवा करत माझ्याकडे पाहत असतात आणि मी मात्र तू छत्री मिटलीस, मिटून टाकलीस, टाकूनच दिलीस. माझ्या सोबत अशा पावसात चक्क चिंब भिजत चाललीस म्हणून रस्त्यात साठल्या डबक्यावरून एखाद्या सुफी संतासारखा न बुडता चालत जातो. हरखून तुझ्याकडेच पाहत राहतो. अशासाठी कधीतरी अनोळखी शहरात भिजत चिंब दुसऱ्या प्रहारात चालत जायला येशील का? अशाच पावसाळी कुण्या एका संध्याकाळी सूर्यबिंब भिजत चिंब बुडत असताना, समुद्राची गाज दोघांवरून पार होताना, माझं झालं गेलं उगाच मला आठवत राहताना, अशात मी तुझ्याकडे पाहण्याचं मुद्दाम टाळताना माझ्या गालावरला पाऊस, हळूच मी तुझ्याकडे मान वळवून पाहिल्यावर माझ्या गालावरला पाऊस आणि अश्रू चक्क तुला वेगवेगळे निथळताना दिसताना. अश्रू पुसायला तू माझ्या गालांची हात न्यावात, पण तुझ्या बोटात फक्त पाऊसच येत राहावा आणि तू खळखळून हसत माझ्याही नकळत माझ्या मिठीत शिरावी. आपण दोघं घट्ट बिलगत गाजेमधून विरत किनाऱ्यावर फक्त हुरहुर उरावी. अशासाठी कधीतरी उधाण भरता आल्यावर हुरहुर होऊन समुद्रावर पसरत जायला येशील का? सकाळी थोडा पाऊस उघडतो, आपल्या खोरीचं दार उघडून आपण दोघं बाहेर पडतो. सकाळी थोडा पाऊस उघडतो, आपल्या खोलीचं दार उघडून आपण दोघे बाहेर पडतो. तुझा चेहरा फुललेला, माझा चेहरा अजूनही तुझ्यामध्येच भुललेला. तू भिजलं फूल दिसतेस, पावसात उठली हूल दिसतेस, कुठेही घेऊन चल असं कडेवरलं मूल दिसतेस. तू भिजलं फूल दिसतेस, पावसात उठली हूल दिसतेस, कुठेही घेऊन चल असं कडेवरलं मूल दिसतेस. वेटर सगळे आपल्याकडेच पाहत करतात गिल्ला. कुणीतरी खवचट ओरडतो, कौवे के हात रसगुल्ला. तू तात्काळ तशीच थांबतेस.
तो तात्काळ तशीच थांबते, झटकन मागे वळून बघतेस, माझा हात घट्ट धरून पुन्हा तडक रूम गाठतेस. बाहेर पाऊस मुसळधार आता वाढत असतो. तितक्यात हळूच एक कावळा खिडकीत येऊन बसतो. पंख चिंब भिजलेले, डोळे मिट्ट मिटलेले. कावळ्याकडे पाहून तू माझ्याकडे बघतेस. पावसात चिंब भिजलेली एक चिमणी दिसतेस. अशासाठी कधीतरी चिमणी होऊन जिव्हाळी दुसऱ्या दिवशी सकाळी समजून घ्यायला येशीलच का? कुठल्या तरी एका पावसाळी दुपारी अनोळखी शहरात भिजत चिंब दुसऱ्या प्रहरात चालत जायला येशील. पावसाचं हे रूप मी खरोखर अनुभवलेलं आहे. आणि तो पाऊस पर्टिक्युलरली मला खूप अजून मनात रेंगाळलेला आहे. माझं काळेपण पावसात ते उजळून निघालं असं मला वाटतं. किशोर, या संदर्भात नेमेची येतो मग पावसाळा असं म्हणतात. हा संदर्भ कसा काय लावशील? हे बघ काय, अमृता प्रीतमला कोणीतरी विचारलं होतं की तुमच्या आयुष्यामध्ये इमरोज, साहिर लुधियानवी इतके पुरुष आले, खरं पहिलं प्रेम कुठलं होतं? तर त्या म्हणाल्या होत्या की सच बताऊं, अभी तक पता नहीं चला पहला कौन सा था. आपण प्रेमात पडताना प्रत्येक वेळेला नवीनच असतो असं मला वाटतं. दरवर्षी पाऊस येतो, पण दरवर्षीचं पाणी नवीन असतं. तसं दरवर्षीचं प्रेम सुद्धा नवीन असतं. किशोर हा मला सिनियर आहे, तर जे काही मला सांगेल त्याचं मी जास्तीत जास्त माझ्याकडे पालन करण्याचा प्रयत्न. अनुभवाचे बोल म्हणून